बंधूनो, आज डॉक्टर नितीनराव तालन साहेब यांच्या शेतामध्ये केळीच्या प्लॉटमध्ये यांनी आज आपल्या शोरूममधनं पॉवर विडर घेतलेला आहे D756. ही मशीन कशा पद्धतीने काम करते हे पाहण्यासाठी सगळं शेतकरी इच्छुक आहे आणि ते बघू आपण आपल्याला आपली काम करत आहे. आता आपण रोटावेटरचा डेमो देऊन राहिलो आहे. रोटावेटर कशा पद्धतीने करते आपलं, एकदम सुंदर आणि एकदम छान 8 ते 9 इंचापर्यंत त्याची माती निघालेली आहे.